आणि यापर्यंत तुम्ही घरीच जर मसाला बनवला तर माझं नाव तर तुम्ही नक्कीच काढाल आणि तुम्हाला टेस्ट पण भरपूर आवडेल. की काकूंनी मला सांगितलं होतं बाजारामध्ये जे रेडीमेड मसाले मिळतात ते नुसतं 10 ते 15 ग्रॅमचं जे पाकिट असतं ते 5-6 रुपयाला 10 रुपयाला पाकिट असतं, 2-5 ते 1000 रुपये किलो याप्रमाणे. नमस्कार मंडळी, मी प्रमोद पाटील आणि माझी आई तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपला वीकेंड असू देत किंवा एखादा सुट्टीचा वार असू देत, आपल्या घरामध्ये मित्रांनो इडली, डोसा असे पदार्थ नेहमीच बनवले जातात. आणि या इडलीसोबत मित्रांनो आपण बनवतो ते सांबार. आणि हे सांबार बनवण्यासाठी आपल्याला महत्त्वाचा म्हणजे लागतो तो सांबार मसाला. तर बऱ्याच गृहिणी असतात त्या मित्रांनो सांबार मसाला ते बाहेरून विकत आणतात. तर हाच सांबार मसाला आपल्याला योग्य प्रकारे घरामध्ये आपण कसा तयार करू शकतो हे आज आपण माझ्या आईकडून शिकणार आहोत. तर आता त्यासाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलंच आहे. आणि हे साहित्य जे आहे ते माझी आई तुम्हाला आता सांगेल सुद्धा. तर मग मी करायची सुरुवात करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता हे सांबाराचं साहित्य आहे. 40 ग्राम धने आहेत, 30 ग्राम तांदूळ आहेत, 10 ग्राम राई, 50 ग्राम सुकं खोबऱ्याचे कापं करून घेतले, 10 ग्राम जिरं, 5 ग्राम चिंच आहे, 20 ग्राम काळी मिरी, 10 ग्राम मेथी दाणे, हळद एक अर्धा चमचा हळद आहे, चणा डाळ, उडीद डाळ आणि तूर डाळ हे सगळे 25 ग्राम आहेत. आणि आता हे कढीपत्त्याचे 4 डाळे घेतलेत. हे लाल मिरची आहेत, संकेश्वरी मिरची आहेत. या तुम्ही कोणत्याही घेऊ शकता, म्हणजे काश्मीरी घेऊ शकता किंवा लवंगी मिरची घेऊ शकता. आणि हिंग हा 1 चमचा हिंग घालायचा आहे. साधारण आपण किती किलोचा सांबार मसाला बनवणार आहोत? आता या असं माप घेऊन मी घेतलं आहे, पण जेव्हा हे आता भाजून मी मिक्सरला दळून दाखवू तेव्हा मी तुम्हाला वजन करून पण दाखवते. तर आपण गॅस चालू करूया. पॅन तापू देत. अच्छा. आणि हे मसाला आता काढून घेण्यासाठी ताट घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम आपण धने भाजून घेऊया. गॅस आपण मीडियम करायचा आहे. ओके. मग धने कसे खरपूस भाजायचे की? हा, थोडंसं जरा कलर बदलेपर्यंत असा वास आला का समजा आपले धने छान भाजलेले आहेत. फडफड उडत आहेत पण धने. आता यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. ओके. हे आपलं साधा जिरा आहे ना? हा, हे साधं जिरे आहे. ओके. आता छान भाजले बघा, कलर पण बदलाय, खरपूस झालेला आहे. वास पण येतो ना? वास पण सुंदर सुटलाय. याला काढून देऊयात. हा, राई पण छान अशी तडतडेपर्यंत भाजायची आहे. ही अशी जर कच्ची राहिली तर मग थोडंसं कडवट पण येतो मसाल्याला. अच्छा. राई मस्त अशी मस्त भाजून घ्यायची एकदम फुटेपर्यंत. ओके. उडते आहे ना? अशी फुटते ती. हा, अशी चांगली फुटली तर समजा आपण छान भाजलेली आहे किंवा मसाल्यामध्ये उतरतो म्हणून छान भाजून घ्यायची. अच्छा. आता याचा कलर पण चेंज झाला. कलर पण चेंज झाला बघा, छान अशी भाजली आहे, फुलली आहे. ओके. काळी मिरी भाजून घेऊयात आपण. ओके. काळी मिऱ्या असा पदार्थ की कोणत्याही मसाल्यामध्ये तुम्ही तेव्हा काळी मिरीचा टेस्ट येत नाही कोणत्या मसाल्यात. हो, ते पण आहे. कोणत्याही पदार्थ मसाल्यामध्ये आता तिखट जे आहे ते फक्त काळी मिरी वाटते ना, बाकीचं सगळं साहित्य लाल मिरची आहे. पण ती पण कलरची आहे ना? तिखटची आहे. तिखटची नाहीये. आता आपण सांबारा करताना तर मसाला वापरतोच ना, मिरची पावडर. हे फक्त या सांबार मसाल्याचा कलर बदलण्यासाठी आपल्याला या मिरची वापरायची. अच्छा. ओके. आता मिरी पण भाजलेली आहे, काढून घेऊयात. ओके. आता आपण डाळी भाजूया पहिल्या. अच्छा. ओके. आता पहिले आपण चणा डाळ टाकणार आहोत. ओके.
उडीद डाळ टाकणार आहे आणि तूर डाळ टाकणार आहे. अच्छा. हे तिन्ही डाळी आता एकत्र टाकल्या आहेत कारण याला भाजायला सेम टाइम लागतो. अच्छा. ओके. म्हणून एकदमच भाजून घ्यायचा. आपला थोडासा वेळ पण वाचतो. आणि त्या सांबार मसाल्यामध्ये डाळींचं असं काय महत्व असतं? डाळींचं महत्व म्हणजे थोडंसं या डाळी छान असे भाजल्या कलर थोडासा कलर बदलेपर्यंत आपण भाजून घेतो तेव्हा याची जी चव असते तर सांबार मसाल्यामध्ये उतरते. तूर डाळ याच्यामध्ये जास्त महत्वाचं असतं ते तूर डाळ. अच्छा. ओके. तूर डाळीची जी चव असते ती सांबाराला असते. आपण सांबार करताना तूर डाळ तर शिजवतो पण त्याचा मसाला जो वास असतो तो छान येतो. उडीद डाळ, तूर डाळ, चणा डाळ. सांबार मसाला हा एकमेवच मसाला असा आहे की त्यामध्ये फक्त डाळीचा वापर केला जातो. बाकी कोणत्याही प्रकारच्या मसाल्यामध्ये डाळीचा वापर केला जात नाही. ओके. आता ही डाळ छान भाजले त्या आता आपण काढून घेऊया. ठीक आहे. आता आम्ही खोबरं भाजून घेणार आहे. ओके. सांबार मसाल्यामध्ये खोबरं खूप सुंदर चव आणतं. त्या सांबाराची चव असते ती सगळी ह्या मसाल्यावरच असते. त्यामुळे खोबरं आपण त्या टायमाला वाटत नाही म्हणून खोबरं आता आपण या मसाल्यात वापरून घ्यायचं आहे. तर यामध्ये आता मी मिरच्या पण भाजायला घेणार आहे. अशा मोडून टाकते. ते तव्यात भाजल्यावर कुरकुरीत होणार. जो पण कुरकुरीत होत नाही तो पण आपल्याला हे भाजायचं आहे. ओके. ते जे काही सर्व साहित्य आहे ते आपल्याला भाजूनच का घ्यावं लागतं सांबार मसाला बनवताना? भाजून घ्यायचं कारण म्हणजे कसं हा मसाला आता तुम्ही जर थोडीशी क्वांटिटी घेतली किंवा मसाला असं बाबा 1-2 चमचे आपल्याला तुम्हाला वापरायचं तुम्ही हलकंसं गरम करून घेतलं तरी चालतं. पण आता आमचं 1/2 किलोच्या वरती जाणार आहे 300 ग्राम तर लगेच तर संपत नाही. आपण नेहमीच सांबार करत नाही ना. साऊथ इंडियन लोक कसे असतात नेहमी त्यांचा सांबार मसाला वापरत असतो. जसं सांबार राईस सांबार, इडली सांबार, मेंदूवड सांबार. तसं आपण आपल्याकडे कसं क्वचित आठवड्यातनं एकदा किंवा 15 दिवसातनं एकदा आपण सांबार करतो. मग त्या ठिकाणी 1-2 चमचे सांबार मसाला वापरणार. बरोबर. तर मग बाकीचा मसाला कसा मग करून ठेवला आणि तो जर आपण नाही असा भाजून घेतला तर खराब होण्याची शक्यता असते. 7-8 महिने झाले किंवा त्याला टोके असे छोटे छोटे भोंगे किडे पडतात. बारीक बारीक आळ्या तयार होतात. आणि आता आपण असं भाजून घेतल्यामुळे काय होतं हा मसाला तुमचा कमीत कमी वर्षभर ते टिकणार. याची तर 100% गॅरंटी असते का वर्षभर हा मसाला खराब होत नाही. म्हणून हा मसाला पूर्ण छान असं भाजून घ्यायचा. आणि त्यात खोबऱ्याचा पण कलर बदललाय. मी आता हे काढून घेते. मेथी दाणे आहेत ते पण हलकेचे गरम करून घ्यायचे. मेथी दाणा हा एक असा असतो की संपूर्ण सांबाराची चव ही मेथी दाण्यामुळे येते. या सगळ्या पूर्ण ह्या मसाल्यांचं जी खरी टेस्ट असते ते ह्या मेथीमध्येच असते. मेथीमुळेच सांबाराला एकदम म्हणजे परिपूर्ण होतो म्हणायचं. ती याच्यामुळे मसाला कडू होणार नाहीये तर त्याची टेस्ट उलट आणखीन छान वाढणार आहे. आता हे छान भाजून झाले काढून घेऊया. आता आपण चिंच आणि कढीपत्ता. कढीपत्त्याची पण क्वांटिटी जास्त घ्यायची आपण याला ह्याच्यामध्ये. फक्त पानं घ्यायची. फक्त पानं घ्यायची आणि पानं छान अशी कुरकुरत होई पण भाजून घ्यायची आपल्याला. जसं हातात घेतला त्याचा भुगा व्हायला पाहिजे. आणि याच्या जोडीला आपण चिंच टाकणार आहोत. आता आपल्याकडे घाई झाली सांबार बनवायचं आहे आणि खूपच घाई होते आपली. चिंच शोधायला कुठे असते कधी नसते. तर या मसाल्याला या चिंचेची चव असते. पूर्ण आंबट गोड अशी याला चिंचेची चव असते ती या सांबार मसाल्यामध्ये उतरते. जेव्हा तुम्ही सांबार कराल तेव्हा तुम्ही जर चिंच नाही टाकली तरी चालू शकतं. तर माझ्या चिंचेला आपण अजून काय ऑप्शन टाकू शकतो का? चिंचेला ऑप्शन चिंच तुमच्याकडे नसेलच अगदीच पर्याय नसेल तर तुम्ही आमचूर पावडर देखील टाकू शकता. किंवा मग तुम्ही सांबार जेव्हा बनवाल तेव्हा चिंच टाका त्यामध्ये. तरी देखील चालतं. म्हणजे आपण जो सांबार मसाला लोकांना विकतो तो त्याच्यामध्ये सर्व पदार्थ असतात. त्यामध्ये सगळे पदार्थ आम्ही वापरतो. सगळे पदार्थ वापरतो.
संपूर्ण रेडी तो मसाला असतो, फक्त तुम्हाला तुम्ही ऍडिशनल मीठ फक्त टाकावं लागतं सांबारामध्ये. सांबार मसाला तुम्ही फक्त डाळ, त्याच्यामध्ये डाळीची चव असते, उडदाच्या डाळीची चव असते. अच्छा. तुम्ही मसाला टाकून जरी दिसतं भाज्या टाकून त्याची आमटी केली आणि हा मसाला टाकला तरी तुम्हाला ती सांबाराचीच चव येणार. छान सांबाराची चव. छान. आता कुरकुरीत भाजलंय. कढीपत्ता पण बघा कुस्करायला पाहिजे ना कढीपत्ता, असा कुस्करतो का? बघा असं चुरा होणार. सगळ्या साहित्यामध्ये जे मेन काय म्हणतात त्याला काय, आणि जे सांबाराचं सगळं शाईन वाढवतं ते काम असं तांदळाचं. तांदूळ आपल्याला असं वाटतं तांदूळ काय टाकायचे, तर सगळ्यात महत्वाचं काम तांदूळच करतं सांबाराचं. ते कसं, ते तांदूळ असे छान भाजून तांबूस कलर भाजून घ्यायचे. तुम्ही कोणत्याही प्रकारचे तांदूळ वापरू शकता, म्हणजे उकडा तांदूळ, लाल तांदूळ, किंवा आता तर आम्ही कोलम वापरलाय. तो आपल्याला त्याचं काम फक्त काय, या सांबाराला शाईन आणायचं, ते घट्टपणा आणायचा आहे, सांबार थिकनेस वाढवण्यासाठी असतो. आधी पांढरा शुभ्र होता, थोडासा आता भाजला पण आहे ना, ब्राउनिश झाला. तर मला आता आपण काढून घेऊ शकतो. तर मित्रांनो, तुमच्यापैकी कोणाला हा सांबार मसाला जर ऑर्डर करायचा असेल तर जसं मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, डिस्क्रिप्शनमध्ये आपण नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, त्यावरती तुम्ही कॉल करून हे मसाले सगळे मागवू शकता. आता हिंग, हिंग आणि हळद हे सर्व पदार्थ गरम आहेत, त्याच्यावरच आपण हा हिंग आणि टाकून घ्यायचा आहे. हा 1 चमचा हिंग आहे. ही हळद, हे डायरेक्ट टाकायचं. तुम्ही डायरेक्ट वाटीत घेतलं तर थोडं पाणी पडलं वाटीमध्ये, मला चमच्याने दाखवले. ते सर्व पदार्थ आमचे झालेले आहेत. आता हा मसाला माझा मसाला नाही म्हटलं तरी हा पाव किलो ते 300 ग्राम पर्यंत होईल. तर मी तुम्हाला थोड्या वेळाने वाटून मिक्सर वजन करून दाखवते किती पर्यंत केवढा मसाला होणार आहे. सर्वप्रथम ना आपण ज्या भांड्यामध्ये हा मसाला काढणार आहोत त्याचं आता वजन करून घेऊयात. आता हे आपण टेर करून घेऊयात. आता झालं 0. तर मग मी मसाला काढा. मी तुम्हाला आता ह्याच्यात ओतून दाखवते. बघू याच्यात किती राहिलं का. ठीक आहे, भांडं पुसून घेतलं आहे. तर मित्रांनो, टोटल आपला 270 वजन्या मसाला झालेला आहे. चला तर मंडळी, आता सांबार मसाला आपला रेडी आहे. मिक्सर लावून छान अशी त्याची पावडर करून घेतलेली आहे. आपण पाहू शकता की ते वास तर तुम्ही घेऊ शकत नाही, पण वास एकदम मस्त सुंदर सुटलेला आहे. सुंदर एकदमच सुंदर वास येतोय आणि त्याचा कलर देखील सुंदर आहे आणि मिक्सरला पण छान असं बारीक पावडर झालेली आहे. आणि मित्रांनो, हा जो सांबार मसाला आता आईने बनवला ना, तो ऑलरेडी आम्ही बरेच वेळा बनवला आहे आणि हा मसाला आम्ही विकतो सुद्धा. आणि जो सांबार मित्रांनो इतका टेस्टी लागतं ना, म्हणजे अगदी विचारायची सोय नाही, फारच अप्रतिम. तुम्ही सुद्धा हा जो मसाला आहे ना, तो अगदी ह्याच प्रमाणे हेच सगळं साहित्य ते योग्य प्रमाणे वापरून तुम्ही बनवू शकता. आणि सांबारांना कसं लागतं हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगा. त्याचे सांबाराचे तुम्ही ना फोटो काढा आणि मला ना इंस्टाग्रामवरती तुम्ही टॅग करा. आपलं कोल्हापुरी.किचन नावाने पेज आहे इंस्टावरती, तर तिथे तुम्ही तो आम्हाला टॅग करू शकता. आणि हा जो सांबार मसाला आहे तो जर तुम्हाला विकत हवा असेल आमच्याकडून तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे. चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. अशीच एखादी नवीन उन्हाळी रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी राहा. धन्यवाद.